तेच असं विरघळून जाणारं, एकमेकांमध्ये मिसळून जाणारं वातावरण आपल्याला नेहमीच पाहायला मिळतं. तेव्हा पाहूयात हा धार्मिक सोहळा. चेंबूर येथील श्री अहोबिला मठ दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री नृसिंह जयंतीचं औचित्य साधून 11 दिवसांचा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. आयोजक श्री प्रल्हाद वर्धन श्रीपादम हंगीदर सभा. प्रत्येक दिवशी एक वाहन याप्रमाणे वाहनांवर आरूढ झालेल्या देवदेवतांच्या पूजेला या महोत्सवात अनन्यसाधारण महत्व आहे. भारताच्या विविध राज्यातून त्या त्या प्रदेशातील विशेष फुलांचं अक्षरशः या महोत्सवात पाचारण होते. सिंहवाहन, हंसवाहन, शेषवाहन, हनुमंत वाहन, पुण्योक्ते विमान, मोहिनी अलंकारम, चंद्रप्रभाई, गोल्ड कुदिराई वाहन, गरुड वाहन, पुष्पयाहम, पुष्पपलकू अशा विविध पूजा विधीतून हा सोहळा अतिशय नेत्रदीपक होतो. श्री अहोबिल मठात श्री लक्ष्मी नृसिंह, श्री लक्ष्मी नारायण आणि श्री लक्ष्मी हैत्री यांच्या मूर्तीची पूजा होते. येथील मानाच्या मूर्तीवर फुलांचा अभिषेक होतो तेव्हा ते दृश्य पाहताना डोळ्यांचं अक्षरशः पारणं भेटतं. पूजाविधीत तुळशी दलांना विशेष मान दिला जातो. वेदघोषानं मंत्रमुग्ध वातावरण. प्रत्येक दिवशी पूजाविधींचं नामकरण वेगळं आणि त्याला अनुसरून पूजेचे सोपस्कारही वेगवेगळे. मंगलमय वातावरणाची पार्श्वभूमी या सोहळ्याला कायम लाभलेली आणि भक्तांची उपस्थिती कायम पारंपरिक वेशात. भक्तांच्या भक्तीला स्वर्गीय सुगंधाचं गोंधळ, त्यामुळे त्यातील आनंदही अवर्णनीयच. सामूहिक आरती आणि त्यानिमित्तानं श्री नृसिंहाचं विलोभनीय दर्शन वेगवेगळ्या रूपात मनानं खरोखरच विलोभनीय करणार. दिवसाचा नरसिंह जयंती उत्सव नरसिंहासाठी काल संपले होते आणि आज जे आहेत, आज आम्ही SPUSC सभा यांच्याने आम्ही ऑर्गनाईज करताय फेस्टिवल. याचं काय महत्त्व आहे हे की 10 दिवस आपले जे भगवान इथे बाहेर गेले, लोक वेगवेगळ्या लोकांच्या घरी गेले, त्यांना भेट देऊन आशीर्वाद देऊन आले आणि ते खूप थकले आहेत आणि आज आम्ही पुष्पाने त्यांचा अभिषेक करून त्यांना थंड करतोय, त्यांना आराम देत आहे. रसिक हो, कलामुक्ती कुठल्या